नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी चेतन दिघे अन्नदाता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण ह्या ठिकाणी मी माझ्या बांधावरती शेणखत कशा पद्धतीत तयार केलं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर सर्वप्रथम आपल्याला शेणखत आणायचं आहे। शेणखत आणल्यानंतर आपल्याला 2 बाय 2 फूट जाडी 2 फूट रुंदी ह्या पद्धतीचे बेड बनवायचे। त्या बेडवरती तुम्हाला तुमचा ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, बॅसिलस असेल, व्हर्टिसिलियम असेल, बिव्हेरिया असेल, मेटारायझम असेल, जेवढे प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत ते सर्व तुम्हाला प्रत्येकी 1 लिटर आणायचे, जास्त नाही आणायचे। त्यांना तुम्हाला माझ्याकडे 5000 लिटर क्षमतेची टाकी आहे। त्या टाकीमध्ये मी 10 किलो गूळ आणि हे सर्व मायक्रो ऑर्गॅनिझम हे पूर्णपणे 5000 लिटर त्याचं द्रावण तयार केलं। त्यानंतर ते द्रावण मी याचे जे बेड बनवले होते या शेणखताची त्याच्यावरती एक साधारण 60 ते 70% मॉइश्चर मेंटेन राहील, थोडक्यात गारवा राहील, त्याच्यात तेवढं ओलं राहील। त्या ढिगाऱ्यातून पाणी तर बाहेर निघलं नाही पाहिजे आणि ढिगारा तर कोरडा राहिला नाही पाहिजे। ह्या पद्धतीत त्याच्यावरती हे पाणी शिंपडायचं आहे तुम्हाला। त्याच्यानंतर तुमचं पेंडीचं पोतं असेल किंवा ऊसाचं पाचट असेल त्यांनी ती जागा पूर्णपणे तुम्हाला आच्छादून घ्यायची। साधारण एक 10 दिवसानंतर तुम्हाला ते पाचट पूर्णपणे बारदाना वगैरे बाजूला करून त्याला पलटी द्यायची। पलटी देताना तुम्ही रोटावेटरने पण देऊ शकता किंवा खोरा व फावड्याच्या साहाय्याने लेबरच्या माध्यमातून पण देऊ शकता। ते केल्याच्या नंतर तुम्हाला अशा 3 पालट्या द्यायच्या आहे, 10 दिवसांनी, 20 दिवसांनी व 30 दिवसांनी। 1 महिना ह्या पद्धतीत काम केल्यानंतर दुसरी व तिसरी पलटी देण्याच्या टायमिंगला तुम्हाला त्याच्यामध्ये बघायचं आहे पाण्याची गरज आहे का। जर पाण्याची गरज असेल तर तुम्ही त्याच्यावरती पाणी शिपडू शकता, जर पाण्याची गरज जर नसेल तर तुम्ही त्याला फक्त पलटी देऊ शकता। तर हा जो प्रयोग आहे हा मी माझ्या शेतावरती बांधावरती केला। हे शेणखत तुमचं कांदा असेल, मका असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, सर्व पिकांसाठी एक संजीवनी म्हणून काम करतं। हे दिल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम जास्त पटीत डेव्हलप होतात आणि जे हानिकारक जे असतात मग त्याच्यामध्ये मर रोगाची बुरशी पण आहे। ह्या सर्व बुरशींवरती हे एकदम प्रभावीपणे काम करतं। तुम्ही इथं बघू शकता, इतकं सुंदर पद्धतीत हे खत तयार झालेलं आहे। एकदम म्हणजे टाकायला पण सोपं आणि एक साधारण एक बाग धरायच्या अगोदर आपण एक 6 महिने हा प्रयोग केला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांनी केला पाहिजे। हा जर केला तर आपल्याला शेतीतून मिळणार जे उत्पन्न आहे, किडी आणि रोग आहेत जमिनीतले, तर हे आपले निश्चित कमी होणार आहे, आपोआप कमी होणार आहे। त्याला आपल्याला काही जास्त हे करायची गरज नाही। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या ह्या अन्नदाता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आम्हाला फॉलो करा। धन्यवाद।